Good morning, student. In last lecture, we already studied that gradient operator and divergence operator. Okay. Then today's lecture, we will study the Laplacian operator del square. Okay. Then here we calculate the Laplacian operator. ओके डेल स्क्वेअर इथे आपण डेल स्क्वेअर हा लॅप्लासियन ऑपरेटर जो आहे डेल स्क्वेअरने डिनोट केला जातो आणि याची व्हॅल्यू आपण डिराईव्ह करणार आहोत. ओके देन हिअर वी यूज दी grad psi is equal to E1 cap divided by H1 dou psi by dou U1. ओके हे ऑलरेडी डिराईव्ह केलं आहे तेच इक्वेशन आपण इथे यूज करतोय लास्ट लेक्चरचं. E2 cap divided by H2 dou psi by dou U2 plus E3 cap divided by H3 dou psi by dou U3. Okay. Here we use this equation. Then grad psi del psi is equal to del psi is a vector function. Is a vector function therefore we can write हे जर वेक्टर फंक्शन असेल तर आपण असं पण लिहू शकतो दॅट del bar psi is equal to f bar is equal to f1 e1 cap plus f2 e2 cap plus f3 e3 cap. Okay, this is the equation number 1. Okay, then but we know here f1 is equal to 1 upon h1 dou psi by dou u1. f2 is equal to 1 upon h2 dou psi by dou u2 and f3 is equal to 1 upon h3 dou psi by dou u3. Okay, we know that this value of f1 f2 and f3, this is equation number 2. Now del square psi is equal to, how to split that, del dot del psi, right? But del psi is equal to काय घेतो आपण f. ओके is equal to del dot bar f bar dot. Okay, then this equation number, हे जे इक्वेशन आहे ऑलरेडी आपण हा जो आहे हा डिराईव्ह केलेला आहे. लास्ट लेक्चरमध्येच डायव्हर्जन्समध्ये आपण डायव्हर्जन्स ऑफ एफ जो आहे तो आपण काय केलेला आहे इथे डिराईव्ह केलेला आहे. डायव्हर्जन्स ऑफ एफ बार तेच इक्वेशन इथे आपण यूज करतोय. डायव्हर्जन्स दॅट मीन डेल डॉट एफ बार इज इक्वल टू 1 अपॉन h1 h2 h3. मी लास्ट लेक्चरला सांगितलं होतं की ग्रॅडियंटचं लास्ट इक्वेशन, डायव्हर्जन्सचं लास्ट इक्वेशन हे आपल्याला बाय हार्ट करायचं आहे, ते यूज करायचं आहे नेक्स्ट टॉपिकमध्ये. देन डायव्हर्जन्स ऑफ एफ बार इज इक्वल टू 1 अपॉन h1 h2 h3 इन ब्रॅकेट डो बाय डो u1 f1 h2 h3 राईट प्लस डो, याची ट्रिक्स पण मी तुम्हाला लास्ट लेक्चरला सांगितलेली, डो बाय डो u2 इन ब्रॅकेट f2 h3 h1 प्लस
dou by dou u3 in bracket f3 h1 h2 bracket complete. This whole bracket also complete. Here we substitute. This is the next equation number 3. आता ह्या इक्वेशन 3 मध्ये आपण इक्वेशन 2 चे जे f1 f2 f3 चे जे व्हॅल्यू आहेत इथे आपण सबस्टिट्यूट करणार आहोत. f1 f2 आणि f3 चे जे इथे f1 f2 f3 जे आहे ह्या इक्वेशन 2 वरून ह्या f1 f2 आणि f3 चे व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करू. ओके, देन दॅट डेल डॉट एफ मीन्स काय इथे आपण क्लिअर केलं. डेल डॉट that means divergence of f is equal to del dot grad psi. Okay, that means del dot del psi is equal to 1 upon this means this. Okay, इथे मेन्शन केलेलं आहे ते 1 upon h1 h2 h3. Okay, in bracket dou by dou u1, then substitute the value of f1. f1 means 1 upon h1 dou psi by dou u1 bracket complete. h2 h3 as it is. इथे लक्षात आलंय. हा 1 upon h1 h2 h3 as it is, dou by dou u1 as it is. f1 ची व्हॅल्यू मी ही सबस्टिट्यूट केली 1 upon h1 dou psi by dou u1 h2 h3. ओके, प्लस dou by dou u2 in bracket f2 means 1 upon here dou by dou u2 okay, in bracket h2 ची व्हॅल्यू what is the f2 means 1 upon h2 dou psi by dou u2 bracket complete. That h3 h1 as it is, plus dou by dou u3 in bracket 1 upon f3 ची व्हॅल्यू किती आहे 1 upon h3 dou psi by dou u3 bracket complete, and that h1 h2. ओके, and whole bracket also complete. समजलं इथे काय केलंय. ओके, जस्ट आपण इक्वेशन 3 मध्ये f1 f2 आणि f3 चे व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या आणि न्यू इक्वेशन राईट केलं. ओके, आता हेच इक्वेशन जे आहे ह्या इक्वेशन मध्ये आपण इथे जे आहे डो बाय डो, आता हे ब्रॅकेटमधल्या टर्म सॉल्व करून घेऊ. ओके, दॅट मीन्स डेल डॉट डेल साय इज इक्वल टू दिस टर्म कॉमन आहे 1 अपॉन h1 h2 h3 इन ब्रॅकेट. तर ब्रॅकेटमध्ये इन ब्रॅकेट ओके इथे बघा डो बाय डो u1 ओके इन ब्रॅकेट डो बाय डो u1 मध्ये हे आतमध्ये घेऊ ब्रॅकेटमध्ये, म्हणजेच काय होईल h1 h2 डिवायडेड बाय दॅट h2 h3 divided by h1 h2 h3 divided by h1 dou psi by dou u1. ओके, दिस इज द फर्स्ट टर्म. लक्षात आले. जस्ट आपण ही टर्म जी आहे ती ब्रॅकेटमध्ये घेतली. सिमिलरली हिअर ऑल्सो प्लस डो बाय डो u2 इन ब्रॅकेट हे आतमध्ये घेतोय h3 h1 डिवायडेड बाय h2 डो psi by डो u2 ब्रॅकेट कंप्लीट प्लस डो बाय डो u3 इन ब्रॅकेट हिअर हे आतमध्ये घेतोय h1 h2 डिवायडेड बाय h3 डो psi by डो u3 राईट. आणि हा होल ब्रॅकेट ऑल्सो कंप्लीट. दिस इज नेक्स्ट इक्वेशन नंबर 4. याला इक्वेशन नंबर 4 राईट. दॅट मीन्स डेल डॉट
f bar in vector form is equal to del dot del psi is equal to del square psi is equal to काय आले टर्म 1 upon h1 h2 h3 in bracket dou by dou u1 h2 h3 divided by h1 dou psi by dou u1, right, plus dou by dou u2 in bracket h3 h1 divided by h2 dou psi by dou u2 bracket complete plus dou by dou u3 in bracket h1 h2 divided by h3 dou psi by dou u3, right, bracket complete. This equation gives, हे म्हणजे हेच इक्वेशन आहे, 4th नंबर इक्वेशनच आहे. दॅट इक्वेशन गिव्स द जनरल एक्सप्रेशन for Laplacian of scalar in curvilinear coordinate. Right? That means Laplacian operator can be written as, काय होईल Laplacian operator? Laplacian operator can be written as, ह्या इक्वेशन वरून दॅट लॅप्लासियन ऑपरेटर आपण डेल स्क्वेअरनी काय करतो, डिनोट करतो. दॅट डेल स्क्वेअर इज इक्वल टू 1 अपॉन h1 h2 h3, राईट, इन ब्रॅकेट डो बाय डो u1, याची पण एक ट्रिक्स आहे, ती मी तुम्हाला सांगतो. इन ब्रॅकेट h2 h3 डिवाइडेड बाय h1 dou by dou u1, okay, bracket complete, plus dou by dou u2 in bracket h3 h1 divided by h2 dou by dou u2 bracket complete, plus dou by dou u3 in bracket h3 h1 divided by h3 h1 h2 divided by h3 dou by dou u3 bracket complete, whole bracket complete. This is the Laplacian operator. Del square is equal to 1 upon h1 h2 h3 in bracket dou by dou u1 h2 h3 divided by h1 dou by dou u1 plus dou by dou u2 in bracket h2 h1 divided by h3 h1 divided by h2 dou by dou u2 plus dou by dou u3 in bracket h1 h2 divided by h3 dou by dou u3 bracket complete, whole bracket complete. आता इथे हा ऑपरेटर लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो. इथे बघा, इथे डेल स्क्वेअर लॅप्लासियन ऑपरेटर डेल स्क्वेअर इज इक्वल टू h1 1 डिवाइडेड बाय h1 h2 h3 इन ब्रॅकेट. आता डो बाय डो u1 आहे इथे, ओके, म्हणजेच पुढला h स्टार्ट होताना 2 ने स्टार्ट होईल, सायक्लिकने. इथे डो बाय डो u1 आहे, राईट, म्हणजेच इथे वरती 2 आणि 3 असेल, खाली डिवायडेड बाय जो इथे तोच असेल, म्हणजेच इथे डो बाय डो u1 आहे, वरती h2 h3 असेल आणि खाली h1 असेल, आणि डो बाय डो u1 ॲज इट इज. प्लस आता डो बाय डो u2 आहे, म्हणजेच तिकडे काय असेल, h3 h1 डिवायडेड बाय हा h2, राईट, हा डो बाय डो u2 ॲज इट इज. प्लस डो बाय डो u3 आहे, म्हणजेच याच्या टर्ममध्ये वरती इथे 3 आहे, म्हणून इथे त्याच्या सायक्लिकमध्ये 1 2 डिवायडेड बाय 3 डो बाय डो
u3 असं आपण राईट करू शकतो. ओके, म्हणजे बाय हट करताना एकदम सोपं होईल. ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची. म्हणजे होल इक्वेशनमध्ये काय केलं आपण, इथे लॅप्लासियन ऑपरेटर जो आहे, इथे ग्रॅड साय जो आहे तो आपण घेतला, हा ग्रॅडियंट ऑपरेटर घेतला. ग्रॅडियंट ऑपरेटरची व्हॅल्यू आपण इथे यूज केली. ग्रॅड साय इज इक्वल टू E1 कॅप डिवायडेड बाय H1 डो साय बाय डो U1 प्लस E2 कॅप डिवायडेड बाय H2 डो साय बाय डो U2 प्लस E3 डिवायडेड बाय H3 डो साय बाय डो U3. That grad psi is a vector function, then we can write grad psi is equal to fr is equal to f1 e1 cap plus f2 e2 cap plus f3 e3 cap. This is equation number 1. But we know value of f1, f2, f3. f1 means 1 upon h1 dou psi by dou u1, f2 means 1 upon h2 dou psi by dou u2, and f3 is equal to 1 upon h3 dou psi by dou u3. That means gradient del square psi is equal to del dot del psi is equal to that del dot fr. ओके, मग इथे मी काय केलं आहे, हा लास्ट लेक्चरला आपण म्हणजे जी व्हॅल्यू इथे डेल डॉट एफची व्हॅल्यू आपल्याला माहितीच आहे, ती आपण डिराईव्ह केलेली आहे, ती यूज करतो. म्हणजे डायव्हर्जन्स ऑफ एफ आर इज इक्वल टू 1 अपॉन H1 H2 H3 हे इक्वेशन घेतलं. तिथे आपण F1 F2 F3च्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या आणि जस्ट सॉल्व करत गेलो आणि आपल्याला लॅप्लासियन ऑपरेटर इथे मिळाला. ओके, दॅट मीन्स लॅप्लासियन ऑपरेटर डेल स्क्वेअर इज इक्वल टू 1 अपॉन H1 H2 H3 इन ब्रॅकेट डो बाय डो U1 इन ब्रॅकेट U1 आहे म्हणून इथे Hची टर्म घेताना इथे बघा H1 H2 आणि H3 हे जे आहे असं सायक्लिक ऑर्डरने आपल्याला जायचं आहे, म्हणजेच ते सोपं होईल. म्हणजे U1 आहे इथे H2 H3 डिवायडेड बाय H1 डो बाय डो U1. ओके, देन प्लस डो बाय डो U2 इन ब्रॅकेट इथे U2 आहे म्हणून इथे नेक्स्ट U2 नंतरचा 3 घ्यायचा आहे, H3 H1 डिवायडेड बाय H2 इथे 2 इथे 2 डो बाय डो U2 प्लस डो बाय डो U3 इन ब्रॅकेट इथे 3 आहे, 3 नंतर 1 आहे म्हणून H1 H2 डिवायडेड बाय H3 डो बाय डो U3 bracket complete, whole bracket complete. This is the Laplacian operator. Okay, that means आपण इथे आतापर्यंत ग्रेडियंट बघितला, डायव्हर्जन्स बघितला आणि लॅप्लासियन ऑपरेटर बघितला. ह्या सगळ्या टर्म्स तुम्ही काय करायचे आहे, लक्षात ठेवायचे आहे, बाय हर्ट करायचे आहे, ट्रिक्सने लक्षात ठेवायचे आहे. ही ऑपरेटर्स आपल्याला पुढे यूज करायचे. ओके, इथे आपण थांबू. ओके, थँक्यू.